माथेरानमधील जागेच्या भाडेपट्टी नूतनीकरणाचे आदेश असतानाही प्रशासकीय यंत्रणा त्यात चालढकलपणा करत आहे. तसेच काही भाडेकरूंच्या नावे परस्पर भाडेपट्ट्याचे बेकायदा नूतनीकरण रायगडचे जिल्हाधिकारी डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी केले असल्याचा आरोप अब्दुल हुसेन पीरभॉय यांचे वारस अली अकबर पीरभॉय यांनी केला आहे. अली अकबर यांचे पूर्वज अब्दुल हुसेन आदमजी पीरभॉय यांनी ब्रिटिश काळात सन 1910 माथेरान येथील 50 एकर जमीन सरकारकडून विकत घेतली होती. पीरभॉय यांनी यावर प्लॉटिंग करून 75 प्लॉटवर बंगले बांधून ते भाड्याने दिले. हा भाडेकरार संपुष्टात आला असून या कराराचे नूतनीकरण पीरभॉय यांच्या वारसांबरोबरच करावे असे स्पष्ट आदेश कोकण आयुक्तांनी दिले आहेत. परंतु सरकारी यंत्रणा जागेच्या भाडेपट्टा कराराचे नूतनीकरण करण्यात चालढकल करत आहे. सध्याचे भाडेकरू किंवा पोट भाडेकरू आहेत ते या जागांचा गैरवापर परस्पर विक्री करत असताना शासकीय यंत्रणा त्याकडे दुर्लक्ष करत असल्याने तेथे अणागोंदी सुरू असल्याचा आरोप अली अकबर पीरभॉयांनी केला आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रायगडचे प्रतिनिधी धम्मशील सावंत यांनी. पाहूयात. गव्हर्नर साहब ने भी इस पे इंक्वायरी के लिए प्रधान सचिव को भेजा हुआ है कि इसकी रिपोर्ट इमीडिएटली मुझे सबमिट करो. सेकेंड बेटे का नाम अब्दुल हुसैन आदम जी पीर हुआ है जिसके बारे में हम लोग आज जिक्र करते हैं. टाइप करो, सक्सेस करा, घंटीच्या बटणावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.